अनिल देशमुख यांना वैद्यकीय कारणावरून जामीन मिळाला असा विरोधकांचा आरोप बिनबुडाचा असून त्यांच्यावर आरोप केल्याच्या प्रकरणात विश्वासार्हता नसल्यामुळे त्यांना जामीन मिळाला आहे अशी माहिती राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे नेते तथा जिल्हा परिषद सदस्य सलील देशमुख यांनी पत्रकार परिषदेत दिली. या ठिकाणी आपण पाहाल की गेल्या आठवड्याभरापासून जो विषय चालू आहे या विषयामध्ये काही लोकांनी यापूर्वी पण आणि आता पण काल परवा अशा पद्धतीने म्हटलं की अनिल देशमुख हे हेल्थ ग्राउंडवर त्या ठिकाणी त्यांना जामीन भेटली आहे. त्या विषयाला घेऊन मी आज या ठिकाणी आपल्याला बोलवलं आहे. त्या ठिकाणी कदाचित या लोकांना माहीत नसेल की हा हेल्थ ग्राउंड नाही, हा एक मेरिट ग्राउंड आहे. त्या ठिकाणी ज्या आधारे कोर्टाने ही लढाई जेव्हा आमची चालू होती त्याच्या आधारे त्यांनी ज्या त्यांना बेल दिली त्याच्यामध्ये दिलेलं आहे की ही बेल मेरिटवर दिली गेली आहे. या विषयाच्या अनुषंगाने त्यांच्या विरुद्ध कुठलाही पुरावा, ठोस पुरावा त्यांच्याकडे नाही आहे. हे असतानासुद्धा काही भाजपचे लोक अशा पद्धतीनं त्यांच्याच भाषेत नॅरेटिव्ह सेट करायचा प्रयत्न करतात की हे हेल्थ ग्राउंडवर आहे. आणि काहींनी म्हटलं तुम्ही प्रचारात कसे काय आले, तर प्रचारात ते काल पण होते, आज पण आहे आणि उद्या पण राहतील. नक्कीच मला दोन मुली आहे. माझी जी छोटी मुलगी आहे जेव्हा ती 6 वर्षाची, आता ती 7 वर्ष आली, जेव्हा ती 6 वर्षाची होती त्या ठिकाणी जेव्हा हे एजन्सीवाले आपल्याकडे आले होते, एजन्सीवाले आपल्याकडे येऊन त्यांनी त्यांचं काम केलं पाहिजे, त्यांनी नोटीस दाखवली पाहिजे. आणि ते सगळं करताना पण त्यांची एक आचारसंहिता असते, त्यांचा पण घर परिवार आहे, त्यांची तिकडे आचारसंहिता असते. आणि ह्या आचारसंहितेच्या कारणाने त्यांनी माझ्या 6 वर्षाच्या मुलीचा हात ओढला, हात ओढून त्या ठिकाणी आतमध्ये घेऊन त्याच्यासोबत चांगल्या पद्धतीनं, मला त्या अधिकाऱ्याचं नाव माहिती आहे, योग्य वेळी त्या अधिकाऱ्याचं पण नाव आम्ही त्या ठिकाणी सांगू. आणि हे अधिकारी हे सगळं वरच्या लोकांच्या म्हणण्यावर अशा पद्धतीने करत होते हा आम्हाला त्या ठिकाणी तेव्हाही सांगायचं, आजही सांगणार. या ठिकाणी आपल्याला हे कोर्टाची ऑर्डर आहे. काही लोकांनी सांगितलं होतं की बाबा हे हेल्थ ग्राउंड नाही आहे, तर या ठिकाणी हे अशा पद्धतीचं हे कोर्टाची ऑर्डर आहे. आपण झूम जर का केलं तर आपल्याला त्या ठिकाणी दिसून जाईल, याच्यामध्ये स्पष्ट लिहिलं, द कोर्ट हॅज कन्सिडर्ड द एन्टायटलमेंट ऑफ द ॲप्लिकंट फॉर बेल ऑन मेरिट्स. अंग्रेजीमध्ये लिहिलं आहे, नेटवर हे सगळं उपलब्ध असतं, ज्यांना पाहिजे असेल त्यांना माझ्याकडनं त्या ठिकाणी हे भेटेल.